नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील शेलपिंपळगाव येथील 6 वर्षाच्या लहान बालकाच्या खुनातील फरार आरोपीस बहुळ तालुका खेड येथून पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3 कडून 24 तासांच्या आत गजाआड करण्यात आले। विक्रम शरद कोळेकर वय 23 राहणार कोयाळी तालुका खेड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे। गुरुवारी 6 एप्रिल रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास शेलपिंपळगाव या ठिकाणी लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून फिर्यादी विवाहित महिलेच्या 6 वर्षाच्या मुलास आरोपी विक्रम कोळेकर यांनी बाथरूममध्ये गरम पाण्याच्या बादलीमध्ये बुडवले होते। त्यामध्ये लहान बालक गंभीररित्या भाजले। त्याच्यावर ससून हॉस्पिटल पुणे या ठिकाणी उपचार सुरू असताना 18 एप्रिल रोजी या बालकाचा मृत्यू झाला। याबाबत चाकण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे। गुन्हे शाखा युनिट 3 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड यांनी 2 वेगवेगळ्या टीम रवाना करून आरोपीचा शोध घेतला, तर बहुळ परिसरात सदर आरोपीचा शोध घेत असताना या पथकाला माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा बहुळ गावात आलेला आहे। त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून आरोपी विक्रम कोळेकर यास ताब्यात घेऊन अटक केली। सदरची कारवाई गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक गिरीश चांबले, पोलीस हवालदार यदू आढारे, सचिन मोरे, महेश भालसिंग, ऋषिकेश भोसुरे, योगेश कोळेकर, सागर जैनक, शशिकांत नांगरे, राजकुमार हनुमंते, राहुल सूर्यवंशी आदींनी केली आहे। वेताळे गावाच्या हद्दीत शिंदे दर्यात संदीप बोंबले यांच्या विहिरीत मादी बिबट्याचा बछडा पडल्याची बाब आज समोर आली। या परिसरात मादी आणि बछडे असल्यावर यामुळे शिक्कामोर्तब झाले आहे। वनविभागाला याची माहिती दिल्यानंतर रेस्क्यू करून बछड्याला बाहेर काढण्यात आले। जुन्नर येथील डॉक्टरांनी उपचार करून विहिरीच्या परिसरात बिबट्याला ठेवण्यात आले आहे। मादी बिबट्या येथून बिबट्याला नेईल असा वनविभागाचा कयास आहे। पेट्रोल पंपावर पार्क केलेल्या ट्रकच्या 2 बॅटरी चोरट्यांनी चोरून नेल्या। या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली। ही घटना पुणे नाशिक महामार्गावर नाणेकरवाडी येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर घडली आहे। संकेत संजय शेळके वय 22 राहणार मेदनकरवाडी चाकण यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे। त्यानुसार गणेश सुनील लष्करे वय 25, अमोल निवृत्ती चव्हाण वय 30, बसवेश्वर कृष्णाजी भिसे वय 23 तिघेही राहणार नाणेकरवाडी चाकण यांना अटक करण्यात आली आहे। खेड प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे पतसंस्थांच्या निवडणुका पारदर्शी होत नसल्याचा आरोप करण्यात येतो आहे। आज चाकणमध्ये याबाबत एक बैठक आयोजित करून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा निषेध करण्यात आला। तसेच काही अधिकाऱ्यांची येथून तत्काळ बदली करण्याची मागणी देखील करण्यात आली। यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष राम गोरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते। जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने राजगुरुनगर या ठिकाणी सार्वजनिक वाचनालयात पुस्तक प्रदर्शन आयोजन केले आहे। वाचनालयातील ही ग्रंथसंपदा जाणून घेण्यास वाचकांना आमंत्रित करण्यात आलं असल्याचं वाचनालयाचे अध्यक्ष प्रमोद गाणो आणि मानद सचिव राजेंद्र सुतार यांनी सांगितले। खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी खेड तालुक्यात राजगुरुनगर, वाडा, आंबोली, पाईल, चाकण, पिंपळगाव आणि कणेरसर अशा 7 ठिकाणी 17 मतदान केंद्र ठेवण्यात येणार आहेत। यामध्ये ग्रामपंचायत मतदारासाठी आणि सोसायटी मतदारासाठी स्वतंत्र मतदान केंद्र ठेवण्यात आले आहे। राजगुरुनगर मतदान केंद्रावर आडते व्यापारी मतदारसंघासाठी 2 मतदान केंद्र आणि हमाल तेलारी मतदारसंघातील मतदारांसाठी स्वतंत्र मतदान केंद्र ठेवण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सचिन सरसमकर यांनी दिली। MIT वर्ल्ड पीस स्कूल हनुमानवाडी केळगाव आळंदी या ठिकाणी विज्ञान प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला। आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राक्षेवाडी चाकण या ठिकाणी आदर्श शिक्षक गंगाराम महादेव डामसे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला। करपुडी खंडोबा मंदिर परिसरात मोरांचा मुक्त संचार करत असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे। या ठिकाणी दररोज 30 ते 35 मोर येत आहे। खेड तालुक्यातील दोंदेगावचे सरपंच चंद्रकांत बारणे यांना सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आदर्श सरपंच 2023 पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले।
वडगाव पाटोळे या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. साईबाबा ग्रामीण बिगरशेती पतसंस्थेसाठी रविवारी दिनांक 23 एप्रिल चाकणमध्ये मतदान झाले. मात्र सायंकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर बोगस मतपत्रिका येथे आढळून आल्याने एकच गोंधळ उडाला. संपूर्ण मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया प्रशासनाला हाताशी धरून बोगस पद्धतीने राबवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. त्यानंतर मतमोजणी प्रक्रिया स्थगित करण्याचा निर्णय रात्री 3:45 सुमारास घेण्यात आला. बोगस मतपत्रिका बाजूला काढून मतमोजणी करण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी केल्यानंतर एका गटाकडून यास कडाडून विरोध करण्यात आला. साईबाबा पतसंस्था निवडणूक मतमोजणी प्रक्रिया करावी अशी मागणी एक पॅनल करत असताना दुसऱ्या पॅनलद्वारा 500 बोगस मतदान मतपत्रिका मतमोजणी केंद्रावर सापडल्याने मतमोजणी स्थगित करावी अशी जोरदार मागणी करत होते. निवडणूक निर्णय अधिकारी धारवाड हे बोगस मतपत्रिका बाजूला काढून मतमोजणी करणार यावर ठाम होते. हा वाद मध्यरात्रीपर्यंत सुरू राहिला. मतमोजणी केंद्राच्या बाहेर मोठा जमाव ठाण मांडून होता. रात्री 2:00 सुमारास अनिल सोनवणे, अमोल घोगरे, युवराज काळडोके, देवेंद्र परदेशी, अनिल देशमुख, ज्योती गरुड, काँग्रेसचे आनंद गायकवाड यांच्याद्वारा ही प्रक्रिया थांबवा किंवा आम्हाला अटक करून मग प्रक्रिया सुरू करा अशी मागणी करण्यात आली. बोगस मतदानात अधिक मते असलेल्या विरोधी पॅनलने मतमोजणी पूर्ण करण्याचा आग्रह धरला. जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड पाटील यांना मतमोजणी प्रक्रिया सुरू असलेल्या केंद्रात जाऊन कायदेशीर युक्तिवाद केल्यानंतर आणि मतमोजणी केंद्रातील एका गटाचा जोरदार आक्षेप आणि बाहेरील जमावाचा रेटा यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी धारवड यांनी मतमोजणी प्रक्रिया स्थगित करण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया बेकायदेशीरपणे राबवण्यात आली असून याबाबत चाकण पोलिसात तक्रार देण्यात येणार असल्याचं या निवडणुकीतील उमेदवार अनिल सोनवणे, अमोल घोगरे, युवराज काळडोके, देवेंद्र परदेशी, अनिल देशमुख, ज्योती गरुड आदींनी सांगितले. दरम्यान काही जणांनी संपूर्ण प्रशासन हाताशी धरून आणि मोठी आर्थिक तडजोड करून हा प्रकार केल्याची जोरदार चर्चा आहे. बोगस मतपत्रिका मोजणीच्या ठिकाणी येऊन देखील मतमोजणी करण्यासाठी आग्रह धरणाऱ्या यातील दोषींवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान ही संपूर्ण प्रक्रिया रद्द व्हावी अशी मागणी होत असून याबाबत प्रशासनाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. चाकण पोलिसात अद्याप या बोगस मतपत्रिकांच्या घटनेबाबत गुन्हा दाखल झालेला नाही. पुणे जिल्ह्याचे DDR यांच्या सूचनेनुसार गुन्हा दाखल होणार असल्याचे समजते. खेड बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी राजगुरुनगर येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. यावेळी आमदार मोहिते काय म्हणाले पाहूयात. गावातली ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, त्या गावातली जी प्रमुख मंडळी त्या ठिकाणी निवडणूक येतात ते मतदार असतात. जेव्हा अशा प्रकारचे मतदार असतात त्यावेळेस साधारण उमेदवार देताना त्याचा चेहरा लोकांच्या समोर असला पाहिजे आणि त्याचं काही ना काही थोडंसं कर्तृत्व जरी असलं पाहिजे असा विचार त्या ठिकाणी प्रामुख्याने असतो. तेव्हा मी त्या समोरच्या सगळ्या लोकांना म्हटले बा तुम्ही याच्यामध्ये युती करायला माझी कुठल्या प्रकारची अडचण नाही, आघाडीतर्फे निवडणूक करायला लोक पण तुम्ही साधारणतः चेहरे सांगा किंवा आणखी आमच्या माणसाला आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं काही जे प्रस्ताव आले त्याच्यामध्ये आमच्याकडच्या काही मंडळींना काही गोष्टी मान्य नव्हत्या. आम्ही साधारणतः शिवसेनेकडे असा की जे ओरिजिनल शिवसैनिक आहे ज्यांना इलेक्ट्रो मॅरिट आहे अशा प्रकारची तुम्ही नाव द्या आमची तयारी. आणि माघारीचे दिवस लांब होते त्याच्या चर्चा करावी लागतील. एका दिवसात 2 दिवसात निर्णय होणार नाही. तर त्याच्या काही लोकांना एवढी घाई झाली होती की त्यामुळे युतीच मोडायची होती. त्यामुळे ते लोक लगेच दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाकडे गेले, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यांचं साधारणतः बातम्या यायला लागल्या की हे आता आपल्याबरोबर राहत नाही. काही काँग्रेसच्या सध्या लोकांना मी तशा प्रकारची संधी दिली परंतु आपल्याला सांगितलं पाहिजे आता ते त्यांच्याबरोबर गेले अनुराग जैत आणि पठारे हे त्या दोघांकरता त्यांनी उमेदवारी मागितली. आणि अनुराग जैत हा मागच्या ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक आली होती तर आम्ही सध्या निवडून आणला होता. त्यामुळे त्यावेळेला आम्हाला माहीत होतं की तो आहे काँग्रेसमध्ये. त्याच्यानंतर तुमचं पठारे नव्हती निवडणूक झाली आणि आता मी इतकी वर्ष काम करतो त्या परिसरामध्ये त्याला तो आयकॉंग्रेसचं काम करतो हे मला आल्यानंतर समजलं.
नवका चेहरा होता एवढी या कालखंडामध्ये चिन्ह होऊ शकते. आपण त्या संदर्भात विचार करत असताना त्यांनी लगेच तिकडनं जाऊन उमेदवारी घेतली. म्हणजे नेत्यांनी येऊन सांगितलं बा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, आमच्या इकडे असा कुठला उमेदवार नाही की त्या ठिकाणी लावू शकतो. आता हायकमांडचा पाठिंबा आम्हाला आहे, बी जे पी आंबेडकर काढण्याचा सोनिया गांधीचा त्या ठिकाणी फोटो आहे, आम्ही टाकलेला आहे. फायनल करताना भागाभागाचा विचार करून या ठिकाणी निर्णय आपण घेतलेला आहे. करत असताना पश्चिम पट्ट्यात थोडंसं प्रतिनिधित्व कमी द्यावं लागेल, पण तिकडं सोसायट्यांची संख्यासुद्धा कमी आहे आणि इच्छुकांची संख्या अजिबात नव्हती. परंतु जनरल निवडणुकीमध्ये त्या लोकांना संधी देता येत आहे. म्हणून या परिस्थितीला मी वाटेला सभापती केला, सुरेश शिंदेला 2.5 वर्ष उपसभापती, 2.5 वर्ष सभापती केला, दूध संघामध्ये अरुण सांभाळून दिलं, मागच्या वेळा सुगंधाची निवडणूक आम्ही त्या उपसभापती केल्या त्या जनरल इलेक्शनमध्ये त्यांना आपलं मत करता येते. पहिला ठराविक मतदारांच्यावर निवडणूक होते त्यावेळेला ते लोक कमी पडतात. म्हणून आपण जर पाहिलं असेल साधारणतः केड आणि चाकांच्या परिसरात ते आपण पश्चिम पट्ट्यात काही लोकांना उभत दिला, परंतु काही लोकांच्या तरी निराशाच त्या ठिकाणी आली. त्यामुळं अपयश येतं म्हटल्यानंतर लोक त्या ठिकाणी उभं राहायला तयार नसतात. म्हणून आपल्याला जास्त उमेदवार या भागातले दिसतात. मी जे उमेदवार दिलेत सगळ्यांचे इलेक्टिव्ह मेरिट निवडणुकीची क्षमता आपण सगळी बारकाईने पाहिलेली आहे. मला खात्री आहे की सगळ्या सगळे उमेदवार 100% निवडून येतील. नव्या जुन्याचा मेळ घेतला आहे, जुन्यापैकी 5 लोकांना आपण या ठिकाणी संधी दिली आणि आता निवडणूक होत आहे. 16 उमेदवारापैकी 5 उमेदवार जुने आहेत, 11 नवीन उमेदवार दिलेले आहेत. साधारण त्याच्यामध्ये तरुण कार्यकर्त्यांना अगदी संधी आपण दिली. यामध्ये मनोज खांडेपारला असेल, रंजित गाडे असेल किंवा ती लिंगोरे असेल, सगळी तरुण जे कार्यकर्ते यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी संधी द्यायचं काम या निमित्ताने केलेलं आहे. महिलासुद्धा नवख्या आहेत, यामध्ये तुकाराम वैरेच्या कन्येला आपण त्या ठिकाणी संधी दिली. त्यानंतर अशोक शिंदेच्या बाजूला आपण त्या ठिकाणी संधी दिलेली, कारण अशोक भोसी मंडळी अगोदरच गेली आहेत आणि मुलगा या गंभीर आजारानं आजारी आहे. त्यामुळं त्याच्या स्वतःच्या कुटुंबाचा पण आम्ही विनंती करतो, त्याच्या भावजाईला त्या ठिकाणी आपण संधी दिलेली. खेडच्या परिसरामध्ये मोना धोरेला परत संधी दिली, अशोकदादाला दुर्बल घटक म्हणून परत संधी दिली आणि असा सर्वकष अशा प्रकारचा फंड आपण त्या ठिकाणी तयार केलेला आहे. खरं म्हणजे मी उद्या काय करणार आहे, काल काय केलं हेच लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतो आहे. परंतु दुर्दैवानं आता गेल्या 2 दिवसापासून ज्या वेळेला प्रचाराच्या संदर्भामध्ये सभा व्हायला लागल्या, आता समोरच्या पार्टीचे लोक मुद्दा सोडून मुद्दे व्हायला सुरुवात केली. काही कार्यकर्त्यांना सांगितलं की उद्या काय वाद झाला तर तुम्ही येऊ नका. तुम्ही मला काही कळत नाही, आपण निवडून पक्षीय मार्गाने ज्यावेळेस घडवतो त्यावेळेला लोक ठरवतात कोणाला निवडून द्यायचे ते. उद्यावर ठरवलं पाहिजे की तुम्ही उद्या काय करणार आहे, मार्केट कमिटीमध्ये आपल्याला सांगितलं पाहिजे की वर्ष 1.5 वर्ष प्रशासक आहे आणि प्रशासक हा राज्य सरकारनं नेमलेला आहे, तुम्ही दिलीप मुळे नेमलेला नाही. राज्याचे मुख्यमंत्री पणन खात्याचे मंत्री आहेत. परवा त्यांनी मुंबईमध्ये एक मिटिंग घेतली साधारणतः 9 महिन्यानंतर. आता त्या ठिकाणी प्रशासकावर अंकुश ठेवण्याचं काम हे सरकारचं आहे. अलीकडच्या काळामध्ये तिथं काही टॉयलेट अस्वच्छ असतील, काही ठिकाणी कचरा असेल, ते याला काही माजी संचालक काही जबाबदार नाहीत. माझं तर खरं मी तिथे मागच्या 6-7 वर्षामध्ये संचालक नव्हतो, माझी काही जबाबदारी असायचा प्रश्न येत नाही. त्यांनी प्रश्न विचारला तर तो त्या ठिकाणी तो प्रशासक त्याला विचारलं पाहिजे, सरकारी अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं पाहिजे. आज ते फोटो काढतात आणि पाठवतात, बघा इथे कचरा आहे, इथं अस्वच्छता आहे. त्या अडचण आमची सुद्धा आहे, शासन आमचं नाही, शासन तुमचं आहे. तुम्ही स्वच्छता ठेवली पाहिजे आणि मग कुठेतरी शेतकरी निवास नाही. आपल्याला माहिती आहे की इथलं शेतकरी निवास अनेक वर्ष आपण मांडून ठेवलेलं आहे. तुम्हाला कुणाला जर तिथे माणूस शेतकरी राहिलेला असेल तर आपल्या साधारणतः माल विकल्यानंतर प्रत्येक जण आपलं घर गाठायचं बघतो. आणि अलीकडच्या काळात तिथं सार्वजनिक शौचालय आहे, सार्वजनिक सगळं आहे, थोडेसे हा विचार केला तर लोक प्रायव्हसीचा विचार करतात. आलेल्या शेतकऱ्याकडे जर पैसे असतील तर अशा ठिकाणी म्हणजे राहणंही ते पसंत करत नाही.
नॉर्मली आपल्या सगळीकडे मी बारकाईने बघितली अनेक वर्ष मी कारभार करतो, साधारणतः असा कुठलाच शेतकरी नाही की तो त्याचा माल घेऊन आला आणि जर तिथे मुक्काम करायची वेळ आली. कांद्याचे सुद्धा पिशव्या टाकले जातात, नाही आत्तापर्यंत कसे चोऱ्यामारे झालेले मला वाटत नाही. बटाट्याच्या बाबतीत सुद्धा त्याकडे बटाटे त्या ठिकाणी टाकले एकदा काटा झाला की जबरदस्त त्या अडत्याची असते, मुक्कामाचा काही संबंध या ठिकाणी येत नाही. आणि भाजीपाल्याचे लोक भाजीपाला विकला विकला की घरी जातात आणि मुक्काम करायच्या भानगडीत सहसा पडत नाही, पण दुसऱ्या दिवशी परत त्यांना बाजारात जायचं असतं. त्यामुळं असे तर की लोक थांबण्याचे काही जे प्रकार आहेत त्यामुळे त्याही त्याही मुद्द्याला काही महत्त्व नाही. आज आपण पाहिलं असेल की कांद्याला बाजार भाव नाही, सरकार भारतीय जनता पक्षाचं खाली आणि वरती बी त्या संदर्भात त्यांनी का न्याय दिला नाही, त्याकरता का ना रस्ते उतरले तुम्ही बोललं पाहिजे. आता तिथली प्रमुख जी लोक आहेत ते निवडणुकीपासून बाजूला राहिली आणि मी तर असं म्हणेन की बाकीच्या लोकांचा करण्याकरता मी स्वतः उभा राहिलो, माझ्यासमोर सगळे लोक घेतले, मला खात्री 100% मी निवडून येईल. आता जो वक्ता बोलतो तो जर निवडणुकीला उभाच नाही राहिला नाही काय होईल, तर त्या उमेदवाराचं होईल, त्यांचं काही होत नाही. सुख घ्यायचं काम करतात, बुद्धाची भाषा करतात आणि मग अशी माणसं जर उद्या खेड तालुक्याच्या राजकारणात किंवा मार्केट कमिटी आली लोकांना काय न्याय देऊ शकतील हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. गेल्या 35-35 वर्षाच्या राजकारणामध्ये किंवा एखाद्या विषयावरनं भांडणं मारामाऱ्या किंवा असले प्रकार मी कधी केले आणि करणार बी नाही, लोकांच्या समोर नम्रपणानं जाईल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक लोकांच्या गावातल्या माणसाला 5 निवडणूक 3 वेळा लोकांनी मला निवडून दिले आणि मी तत्वाचं राजकारण करतो, वादाकरता कधी वाद घालत नाही. आज समोरच्या लोकांना रिस्पॉन्स मिळत नाही, जाणीव झाली की आमचा पराभव होणार आहे, त्यामुळे त्याला कशी बुद्धाची भाषा दादागिरीची भाषा करायला लागली, लोकांच्या प्रेशर आणायला लागेल 100% चुकीचं आहे. त्याने आपला पक्ष वाढवा, पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी, मी माझ्या कार्यकर्त्यांना संधी दिली, माझा पक्ष या ठिकाणी वाढवतो आहे. त्यामुळं लोकशाहीमध्ये तत्वाचं मुद्द्याचं लोकांच्या हिताचं राजकारण केलं तर लोक त्याच्या मागं जातात, माझा स्वतःचा आत्तापर्यंत अनुभव आहे. त्यामुळे 1% जिंकणार त्याबद्दल माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आपल्या सगळ्यांना केलं पण यापूर्वीसुद्धा मी कृषी उत्पन्न मीच केलं, कुठलाही बाहेरचा नेता मी आणला नाही. आत्ताही सुद्धा मी गेलं 3-4 दिवसाच्या प्रचारामध्ये कुठलाही बाहेरचा नेता बोलवला नाही. मला माझ्या तालुक्यातल्या जनतेवर, मतदारावर, माझ्या कार्यकर्त्यावर 100% विश्वास आहे की या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर, मतदारांच्या विश्वासार्थ्यावर मी माझं श्री भीमाशंकर शेतकरी सहकारी पॅनल निवडून आणेन. याबद्दल माझ्या मनात कुठल्याही प्रकारचा किंतू नाही, 100% पॅनलमध्ये विजय. आज देशामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर केजरीवाल रोज तेच आरोप करतोय, ते देशाच्या पंतप्रधान सुद्धा ते आरोप होतात, राज्याच्या मुख्यमंत्र्या होतात, राज्यातल्या अनेक मंत्र्या होतात. आरोप करणं आणि पुराव्यानिशी सिद्ध करणं यातला फरक आहे, कदाचित त्यांना माहीत नाही. त्यावेळी एक बोट माझ्याकडे दाखवतात, त्यावेळेस मी ते पंतप्रधानापासून सुरुवात खालपर्यंत करेन. निवडणूक हे तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे आणि तुम्हाला वाटत होतं भ्रष्टाचार होता, तुम्ही त्याची चौकशी मागितली, चौकशी झाली, चौकशीत काही निघालेलं नाही. तर चौकशीत निघालं तर तुम्ही कसं म्हणू शकता भ्रष्टाचार झाला, आणि ज्यावेळेस भ्रष्टाचार झाला त्यावेळी तुम्ही काय झोपले होते का, त्यावेळेस तुम्ही का बोलले नाही. आता निवडणुकीमध्ये हा मुद्दा काढायचा, त्यावेळेस मी संचालक नव्हतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं की आपण ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला पुराव्यासाठी बोलतो त्याला आहे. आता मग तुम्ही तर पंतप्रधानाच्या विरोधामध्ये सगळे पुरावे केंद्रीयमध्ये दिले की ज्या वेळेला डिग्री नव्हती त्यावेळेला ही फर्जी डिग्री आहे, तो आता स्पष्टपणे म्हणतो. आज कर्नाटकमध्ये तो म्हणला की बाबा केजरीवाल या देशातला सगळ्यात भ्रष्ट पंतप्रधान हा एकमेव आहे. मग आता त्याला तुम्ही काय उत्तर द्यायचं असं म्हटल्यानंतर तुम्ही खेड तालुक्यात आंदोलन उभं करा ना, की आमच्या पंतप्रधानाबद्दल असं बोलले म्हणून. आज केजरीवाल विधानसभेमध्ये बोलतोय, जाहीर भाषणामध्ये बोलतोय, का हे सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आंदोलन उभं करावं पंतप्रधानांवर असं तरी पुराव्याचं तुम्ही बोललात काय अर्थ करायला. तुम्ही आता काय करतात
अध्यक्षाचं राजकारण करतात, बोलणाऱ्याची तोंड बंद करतात, त्याच्या पुढे जरी ईडी सीबीआय अशा प्रकारच्या चौकशा इन्कम टॅक्सच्या धाडी पाडताय आणि त्यांना त्यांची तोंड बंद करताय। लोकशाहीमध्ये असा मार्ग नाहीच आहे। इंदिरा गांधीच्या विरोधात एवढं झालं, नेहरूंच्या विरोधात एवढे बोलले, आतापर्यंत बोलले ना, ते वाजपेयींच्या विरोधामध्ये सुद्धा झालं, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली नाही। देशामध्ये अद्याप राजकारण चाललंय त्याची लोकांना भीती वाटायला लागली, सगळ्या गोष्टीचा उद्रेक होता। आणि आज जे लोक माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करतात, मी आज राजकारणात नाही ना, ही ज्यावेळेस राजकारणात होते तेव्हापासून राजकारणामध्ये, मला वाटत नाही माझ्यावर। ठीक आहे, यापूर्वी लोक आणखीन वेगळे काही आरोप करत असतील, भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर आतापर्यंत कुणी केला नाही। त्यांना करायचं असेल त्यांनी पुरावे द्यावे। कारण की जे आपले मित्रपक्ष आहे महाविकासमध्ये ते भाजपसोबत गेले, म्हणजे मी उद्धव ठाकरेंना पसंत आहे का एकदा त्यांना विचारावं। आजही जळगावला सभा झाली, उद्धव ठाकरे कुणावर बोलले, शिंदे सरकारवर बोलले, मोदीवर बोलले, रोज बोलतात, जो आपल्या विरोधात रोज बोलतो संजय राऊत बोलले, तिथे असा एक दिवस नाही की ते बोलत नाहीत, असा ते भारतीय जनता पक्षावर बोलतात, शिंदेच्यावर बोलतात। आणि अशा विचाराची माणसं कशी एकत्र येऊन निवडून लागतात मला तेच कळत नाही। म्हणजे या पक्ष सूचना तुम्ही सांगितलं का किंवा या पद्धतीने सध्या महाविकासाकडे असताना सुद्धा शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, म्हणजे उद्धवमध्ये ह्या निवडणुका पक्षावर लढवल्या जात नाही, पक्षाच्या चिन्हावर लढवल्या जात नाही, त्यामुळे वरच्या नेत्यांचा याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा काही विषयच येत नाही ना। हा फक्त तालुका पातळीचा विषय आहे, याच्यातनं काही अशा आघाडीत बिघाडी होईल असला काही विषय नाही। आणि खेड तालुक्यात तुम्ही मला माहिती आहे सगळे पक्ष विरुद्ध मी एकटा असंच असत ना, म्हणजे असं महाविकास हे जे तालुक्याचं एकंदर ते नेचर आहे किंवा तालुक्यामध्ये हे पूर्वीपासून चाललं त्याच वाटेने हे सगळे चालत असं आहे। हे आता जरी शिंदे सेना ठाकरे सेना झाली तर याचा विचार एकच आहे ना, फक्त गट दोन पडलेले आहेत, मला काही त्याचं नवीन असायचं काही कारण नाही, मला सगळं जुनंच आहे। हे आजही या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही वेगळे असतो, उद्या काही विधानसभेच्या निवडणूक आहे, लोकसभेच्या आल्या, ते थोडीच आमच्याबरोबर राहणार। ही निवडणूक दिलीप मोदीच्या विरोधात आहे का असं म्हणायला काहीच हरकत नाही। आता त्या जे पद्धतीनं ज्या सभामधनं आरोप करतात ते माझ्या एकट्याच्या विरोधातच करतात, त्यांनी जर माझ्या विरोधात आरोप केले नसते मी हाय म्हणले नसते की ते माझ्या विरोधात निवडणूक आहे म्हणून। तुम्ही अनेक मुद्दे आहेत, तुम्ही उद्या मार्केट कमिटीमध्ये काय काय करणार आहात तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, आतापर्यंत काय केलं काय, शेतकऱ्यांच्या करता काय केलं काय, काही नाही। तुमच्याकडे कुठलं प्लॅनिंग नाही, तुमच्याकडे कुठलं काम नाही, सत्ता होती त्यावेळेला नाही, आताही सत्ता आहे त्या आताही सुद्धा काही नाही। आणि सांगा हो की खेड तालुक्याला बाजार समिती करता आम्ही पण मंत्र्याकडे गेलो, हा विषय मांडला, आमची गोष्ट नाही, काय हरकत आहे का? आपल्या काय म्हणून ना आपली मार्केट कमिटीचे सगळं उत्पन्नाचा स्रोत आहे चाकण बाजार। आज चाकणची बाजार समिती ही मुख्य शहरामध्ये आली, त्यामुळे वाहतुकीच्या अनेक समस्या त्या ठिकाणी, आणि ती जागा आता आम्हाला अपुरी पडायला लागली। त्यामुळे आमच्या माझं असं म्हणणं आहे की आता तो रिक्रूट होतोय, ज्यानं मावळ बाजार समिती, मुळशी बाजार समिती, हवेली बाजार समिती किंवा पुरंदरजी बाजार समिती सगळ्या बाजार समित्या जोडल्या जातात, रिक्रूट आहे। त्यामुळे आमचाही म्हणू आहे, आम्ही पीएमआरडीकडे सांगितलं की आम्ही त्या एमएसआरडीसीकडे सांगितलं की तुम्ही आम्हाला त्या रस्त्याच्याकडे एक 50 एकर जागा द्या आणि मोठं यार्ड त्या ठिकाणी उभं करायचं, सगळ्या होलसेल बाजार त्या ठिकाणी न्यायचा। आणि आता चाकणच्या परिसरामध्ये 4 ते 5 लाख रुग्णा म्हणजे सगळ्या लोकांना रोजची भाजी लागते, म्हणून आत्ताची जी त्या ठिकाणी बाजार समितीचं जो यार्ड आहे तिथं मोठी भाजी मंडई करायची अशा प्रकारचा म्हणून आमच्या सगळ्यांचा आहे। दुसरा ते जे आरोप करतात की लोकल रोडला सुविधा नाही, आपल्याला सांगितलं पाहिजे की त्याच्यावर तुमच्या औद्योगिक जे एमआयडीसीचं त्याच्यावर आरक्षण आहे, जोपर्यंत 7-12 वरून एमआयडीसीचं आरक्षण उठवलं जात नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला निधी टाकता येत नाही, त्यामुळे तिथं काही सुधारणा करायला लागेल, कायद्याची अडचण निर्माण होते, सरकार मंजुरी देत नाही, बारावीची परमिशन मिळत नाही आणि म्हणून तिथं काही गोष्टी करता येत नाही। या भागावर आरक्षण नाही, त्या भागामध्ये आम्ही सुधारणा केलेल्या आहेत। अजून सांगतो, मागच्या वेळेला शेड मंजूर होती आणि फक्त तिथली नगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात होती आणि मार्केट कमिटी आमच्या ताब्यात होती आणि म्हणून त्या शेडला त्यांनी परमिशन नाकारली आणि सर्वस्वी तेच लोक जबाबदार आहेत त्या ठिकाणी। बाहेरच्या बाजूला पार्किंगची जागा होती, तिथं त्यांनी
अक्रोचमेंट केली तिथं आज त्या टप्प्यात आणून टाकल्या आतमध्ये शेडला परमिशन दिलं नाही याला सर्वस्वी तेच लोक जबाबदार आहे आता प्रशासक आहे आमची आमच्या ताब्यात कृषी माझा झाली पहिला तो ऑप्शन हॉल आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपला कांदा सुरक्षित ठेवता येईल याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी मंजूर झालं होतं ते बांधून दिलं नाही त्याची प्रशासकीय मंजुरी होती सगळ्या गोष्टी होत्या पण त्याचा प्लॅन मंजूर झाला नाही मग आम्हाला त्या ठिकाणी ते नगरपालिका हद्दीमध्ये येतं तर मग आम्हाला तिथे बांधता आलं भाजी बाजार बसत आपण करत होतो तुम्हाला माहिती की थोडेसे त्या ठिकाणचे अडथळे नवीन होते त्या कुठल्या गोष्टीची कल्पना नव्हती आणि मुंबई पुण्यावरनं जे व्यापारी यायचे त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांचे पैसे बुडवले आणि तिथले अडचणी झाले ते अडचणी आल्यानंतर आपोआप तिथला सगळा बाजार जो आहे त्या ठिकाणी बंद पडलेला आहे पण परत आता नव्याने जेव्हा जाईल कारण तिथे आपण कोल्ड स्टोरेज बांधले सगळ्या सुविधा केल्या परत तिथे बाजार कसा भरतो आहे याचा विचार आम्ही निश्चित करू आहे त्याच्याबाबत परवानगी अद्याप घेतली नाही असं म्हणताच येणार नाही कारण आम्ही कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला बाजार बंद होतं त्यावेळेला आम्ही कलेक्टरला सगळ्या विनंत्या केल्या अर्ज केले आणि कलेक्टरने आम्हाला रिसर परवानगी दिली तो बैल बाजार काय तो करायला परवानगी नाही असं होऊ शकत नाही की आम्ही त्याच्या पावत्या फाडतो आम्ही त्याच्याकडनं त्याच्यातनं आम्हाला महसूल मिळतो आणि कलेक्टरच्या परवानगीने तो बाजार सुरू आहे. साईबाबा पतसंस्थेच्या निवडणुकीत झालेल्या गोंधळानंतर या संस्थेच्या सभासदांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र संस्थेचे आर्थिक व्यवहार आणि राजकीय स्थिती या दोन्ही भिन्न बाबी असल्याचे या संस्थेच्या संस्थापकांच्या मुलांनी आणि ज्येष्ठ संचालकांनी स्पष्ट केलं आहे. संस्थेच्या सभासदांना आवाहन करताना त्यांनी नेमकं काय सांगितलं पाहूया. मी युवराज देवराम काळोके श्री साईबाबा ग्रामीण बिगर शेतीपत संस्थापक देवराम धोंडीबा काळोके यांचा चिरंजीव. काल साईबाबा संस्थेची जी निवडणूक प्रक्रिया पार पडली तर त्यात जो गोंधळ झाला आहे लोकशाहीला काळंब फासणारी घटना काल घडली त्याच्यामुळे अतिशय वेदना होत आहेत प्रत्यक्ष दृष्टी. तर माझं एवढंच आव्हान आहे सर्व सभासदांना ठेवीदार बंधूंना की कोणी घाबरून जाऊ नये कारण कालच्या प्रक्रियेचा आणि संस्थेच्या आर्थिक व्यवहाराशी कसलाही संबंध नाही आहे. संस्था कालही सुरक्षित होती ती आज आहे ती कायमही सुरक्षित राहणार आहे. सर्व सभासद ठेवीदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की कोणी घाबरून जाऊ न जाता संस्थेच्या हितासाठी सर्वांना मला पुन्हा सहकार्य करा. संस्थेच्या ठेवी अबाधित राहतील याची सर्व जबाबदारी मी स्वतः आणि माझे सर्व संचालक मंडळ घेतील माझे आता सर्व मित्र सहकारी घेतील असं मी सर्वांना आव्हान करतो सर्वांनी सहकार्य करा. सभासद बंधू भगिनींनो नमस्कार. काल जो प्रकार झालाय तो सगळा आपल्यासमोर आहे. कालच्या बोगस मतदानामुळं आज थोडंसं संस्थेचं वातावरण गडूळ झाल्याचं जाणवत आहे आणि त्यामध्ये काही ठेवीदार घाबरलेत असं मला जाणवत आहे. तर त्या सर्वांना मला एक नम्र विनंती करायची आहे की ठेवी आपल्याकडं फक्त 12 कोटीच्या आसपास आहेत आणि आपलं भागभांडवल आणि इतर सर्व स्वनिधी वगैरे जर का धरलं तर ते 30-35 कोटीच्या आसपास आहे. त्याच्यामुळे तुम्ही ठेवी काढल्या तरी संस्थेवरती काय परिणाम होणार नाही. मात्र माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही संस्थेच्या या अडचणीच्या काळामध्ये संस्थेला साथ द्या. कोणीही ठेवी काढू नका. तुमच्या ठेवी डुबणार नाही याची पूर्ण गॅरंटी मी तुम्हाला देतो. आणि आत्ता जे आपलं भागभांडवल पूर्ण आपल्याकडे आहे 30 कोटी त्या 30 कोटी भागभांडवलात तुमच्या सर्वांच्या ठेवी परत मिळण्याची व्यवस्था आहे. त्याच्यामुळे कुणी घाबरून न जाता आपल्या ठेवी काढून आहे आणि आमच्या पद्धतीने या सर्व मतदान प्रक्रिया पुन्हा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने आम्ही शासनाकडे जातोय. सर्व बाजूने आम्ही लढणार आहे. दोषींवरती कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि योग्य ते संचालक मंडळ परत निवडून याची गॅरंटी मी देतो. धन्यवाद. आणि आम्ही जीवाचं रान केलं खरोखरच की संस्थेचं हित संस्था म्हणून आम्ही म्हणून संस्था नाही म्हणून सर्व सभासद ठेवीदार आणि सेविंग खातेवाल्यांना की मी आव्हान करतो की तुमच्या ठेवीला काडी मात्रही धक्का लागणार नाही त्याची जबाबदारी आम्ही सर्व घेत आहोत. म्हणून माझे दोन शब्द संतोष देवराम काळे संस्थापक संचालक श्री देवराम आनंदराव काळे पाटील यांचा चिरंजीव. काल जी निवडणूक प्रक्रिया झाली ही अत्यंत बोगस पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया झालेली आहे.
खरंच एक लोकशाहीचा गळा गोठवणारी अशा प्रकारची ही निवडणूक प्रक्रिया आहे। मीही या संस्थेचा एक सुज्ञ सभासद आहे आणि म्हणून सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की आपल्याला संस्थेचं हित जोपासायचं आहे आणि म्हणून कोणताही निर्णय हा घाईत न घेता आपण आपल्या ज्या ठेवी आहेत त्या संस्थेमध्ये सुरक्षित आहेत आणि त्या सुरक्षित कशा राहतील याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि ठेवी काढून न घेता आपण संस्थेला सहकार्य करावं, माझ्यासारखंच सहकार्य करावं ही नम्र विनंती।